हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा। आज मी तुम्हाला हरतालिकेच्या पूजेसाठी काय काय सामान लागते ते दाखवणार आहे। हळदी कुंकू लागेल आपल्याला। एका ताटामध्ये हळदी कुंकू घ्या। एक कापसाचं आपण वस्त्र तयार करून घेऊ, जे आपण हरतालिकेच्या पूजेच्या टायमाला आपण वापरतो। अशा पद्धतीने ते तयार करून घ्यायचं आणि त्याला हळदी कुंकू असं दोन्हीही लावायचं। मग आपण गणपती जे पूजनासाठी ठेवणार त्यासाठी एक जानवं तयार करून घ्यायचं। एका दोऱ्याचं अशा पद्धतीने जानवं तयार करायचं, त्याला गाठ ही मारायची नाही। हे जानवं पण आपण हरतालिके पूजेच्या आधी जी गणपतीची पूजा करतो त्या गणपतीसाठी ठेवायची। एक कोरं असं कापड आपण घ्यायचं आहे। अगरबत्ती घ्यायची आहे। दिवा तुम्ही तेलाचा वापरा किंवा तुपाचा। थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे। 1 रुपया आणि सुपारी ही गणपती म्हणून ठेवण्यासाठी घेतला आहे आपण। सुवासिनी पूजनासाठी जे सामान लागते ते घेतले। गूळ खोबरं हे नैवेद्यासाठी घेतलेले आहे। पंचामृत तयार करून घेतलं आहे मी। दूध, साखर, तूप, मध, दही, धोत्र्याचं फळ घेतलं आहे जे शंकराला खूप आवडते। ही नागिनीची पानं घेतली आहे, त्यावर आपण गणपती ठेवून त्याचं पूजन करूया। आणि बाकीचे 2 पानं आपण जे गणपतीला एक नैवेद्य दाखवतो त्याच्यावर ठेवायला, आणि दुसरं हरतालिकेच्या पूजेला जे आपण नैवेद्य दाखवतो त्यासाठी। काही बेलाची पानं घेतली आहेत मी। हरतालिकेच्या पूजनेला बेलाची पानं खूप गरजेची असतात। फुलं आणली होती मी ही फुलं थोडीशी फार फुलं घेतली आहे। पाण्याचा लोटा घेतला आहे आणि पूजन करताना आपण जी पत्री वाहतो पाना फुलांची, ती सगळी पत्री विकत भेटली मला। मी 10 रुपयाला आणलेली ही जुडी। आणि ज्यांचं फर्स्ट टाइम जर हरतालिका करत असाल तर हरतालिकेच्या पूजेच्या टायमाला नारळ ठेवायचं। आणि हे पूजेचं सगळं साहित्य तयार झाल्यावर याच्यावर एकदा गोमूत्र शिंपडून घ्या। झाले आपली हरतालिकेच्या पूजेची पूर्ण तयारी। हरतालिकेच्या पूजेच्या सगळ्या सुवासिनींना खूप खूप शुभेच्छा। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका।